वेलकम टू आरवीज किचन। आज आपण बनविणार आहोत कुरकुरीत अशी पापलेट फ्राय रेसिपी। चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। इथे मी 2 पापलेट साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। त्यामध्ये अशा प्रकारच्या आडव्या शिऱ्या काढून घ्यायच्या आहेत। अर्धा चमचा हळद, 10 ते 12 कोकम, पाववाटी म्हणजे छोटे 2 चमचे बेसन, पाववाटी तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, पाववाटी घरगुती मालवणी गरम मसाला, पाववाटी बारीक रवा। पापलेट तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे आणि येथे थोडंसं पाणी लागणार आहे। तर आपण प्रथम ही जी कोकम आहे त्याचा आगळ काढून घ्यायचा आहे। जवळ जर आगळ असेल तर तो वापरू शकता किंवा लिंबाचा रस वापरला तरी चालतो। कोकम असतील तर त्याचे अशा प्रकारे 2 ते 3 तुकडे करून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे। म्हणजे 2 ते 3 चमचे पाणी घालून 15 ते 20 मिनिटांसाठी ती भिजवत ठेवायची आहे। अशा प्रकारे मी हा आगळ काढून घेतलेला आहे। येथे मी 2 छोटे चमचे आगळ काढलेला आहे। आता आपण काय करायचं, या पापलेटमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। आपला जो मालवणी गरम मसाला आहे तो घालायचा आहे। तुमच्याजवळ जर मालवणी गरम मसाला नसेल तर तुम्ही तुमच्याजवळ असलेला घरगुती कोणताही मसाला वापरू शकता किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट वापरली तरी चालते। 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे। मी साहित्यामध्ये सांगितली नव्हती। हा आगळ काढून घेतलेला आहे तो घालूया आणि हळद घालून अशा रीतीने पापलेटला नीट हा मसाला लावून घ्यायचा आहे। अशा प्रकारे तुम्ही बघू शकता। आता हे असंच 20 ते 25 मिनिटं साईडला ठेवूया, कारण मीठ आणि आगळ आपण घातलेला आहे तो पापलेटमध्ये चांगल्या रीतीने उतरला पाहिजे। 20 मिनिटे वाट बघितल्यानंतर छोट्याशा प्लेटमध्ये पाववाटी तांदळाचं पीठ, पाववाटी रवा, पाववाटी बेसन घालून मिक्स करून घ्यायचं आहे। आणि आता या पापलेटला दोन्ही बाजूने हे पीठ नीट लावून घ्यायचं आहे। अशा प्रकारे तुम्ही बघू शकता। आता याला तेलामध्ये तळून घेऊया। येथे मी गॅसवर पॅन गरम करत ठेवलाय। पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे। तेल गरम झाल्यावर यामध्ये अशा प्रकारे हे पापलेट सोडायचं आहे। तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला पीठ चांगलं कोटिंग झालेलं आहे। आणि पापलेट पॅनमध्ये सोडते वेळी गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि पापलेट पॅनमध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे। आता एका साईडने भाजत आलेला आहे, परतून घेऊया। अशा प्रकारे तुम्ही बघू शकता दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे। हे आता दोन्ही साईडने कुरकुरीत असं भाजलेलं आहे। 8 ते 10 मिनिटांनंतर पापलेट व्यवस्थित भाजून झालेला आहे। तर हे प्लेटमध्ये काढून घेऊया। तुम्ही बघू शकता किती छान दिसते। तुम्ही नक्की अशा प्रकारे पापलेट फ्राय बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजेच माझ्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल। धन्यवाद।